Practical number 10. Study of biotic interaction. Biotic interaction, the activity of living organisms which may cause the marked effect on the survival of the other is called as a biotic interactions. Interactions or symbiotic relationship may be food, shelter, or substratum. These interactions may be positive, negative. Positive interactions, communalisms, mutualisms. Populations help one another. In a negative interaction, parasitism or predation, member of two populations harm or may eat member the other population. बायोटिक इंटरॅक्शन का म्हटलं या ठिकाणी, तर दोन स्पीसीजमध्ये जे सिम्बॉटिक असोसिएशन असणार आहे, म्युच्युअल किंवा कम्युनलिझम्स असणार आहे, बोथ द पार्टनर आर बेनिफिशियल, समटाइम्स आर वन आर बेनिफिट अँड अनदर आर डू नॉट अफेक्ट. सो इट इज कॉल्ड एज अ mutualisms. The next is a parasitisms. Parasitism, it is a association between the parasites and hosts. तर या ठिकाणी पॅरासाइट कशाला म्हणणार आहे ना, होस्ट आपण कशाला म्हणणार आहोत. होस्ट मीन्स टू प्रोव्हाइड द फूड मटेरियल अँड पॅरासाइट मीन्स टू ॲब्सॉर्ब द फूड मटेरियल. ज्याच्यावर जो डिपेंड आहे तो पॅरासाइट्स आणि जो त्याला फूड मटेरियल प्रोव्हाइड करतो तो मात्र होस्ट. अँटागोनिझम्स, द रिलेशन्स where at least one of the species is harmed is called as antagonisms. वन स्पीसीज आर हार्म, एक स्पीसीज जर असेल तर त्याला पूर्णतः त्या ठिकाणी इन्फेक्शन होतं आणि दुसरा मात्र त्याच्यावर अवलंबून असणार आहे, त्याला आपण अँटागोनिझम्स म्हणणार आहोत. आता फर्स्ट स्टेम पॅरासाइट, फॉर एक्झाम्पल कस्कुटा, सगळ्यांना परिचित असणारे. पॅरासाइट्स मीन्स कम्प्लिटली आर डिपेंड द अदर ऑर्गॅनिझम. डॉडर, अमरवेल आपण त्याला म्हणणार आहोत. इट इज द अँटागोनिस्टिक इंटरस्पेसिफिक or parasitisms between the stem parasites and host. Parasites is Cuscuta reflex, worm, dober, अमरवेल, फॅमिली कॉनोलेसी. कॉनोलेसीचे मेंबर्स आहे, जसं आपण एखाद्या झाडावर त्या ठिकाणी अगदी बारीक बारीक असं धाग्यांसारख्या पिवळ्या रंगाचे दिसतात, त्याला आपण अमरवेल म्हणतो. कस्कुटा आपण तो त्या स्पीसीला आपण म्हणणार आहे. The young plant parasites Cuscuta grow the soil and perform the circumtension or rotatory movement. As a result, it twines around the stem and leaves of nearly host. The host may be Wolfa, clover, flax, onion, potato, ऑर्नामेंटल अँड हिट्स प्लांट्स. त्या प्लॅनवर ते शक्यतो ते डेव्हलप झाले असणार आहे. वेन रिलेशनशिप विथ द होस्ट इज अ फॉर्म इन इस्टॅब्लिश इन अ पॅरासाइट्स प्लांट लॉसेस इट कॉन्टॅक्ट द फ्रॉम द सॉइल्स. When the relationship with host is firmly established, the parasite plants loses the contact from the soils. होस्ट जर असेल तर त्या ठिकाणी मात्र त्यांना फूड प्रोव्हाइड करणारे आणि पॅरासाइट जर असेल तर ते मात्र सक करणारे. सो वन पार्ट आर कम्प्लिटली अफेक्टेड फ्रॉम द होस्ट. पॅरासाइट कस्कुटा food, water, minerals, shelter from the body of the host through the hosteria. एक छोटेसे त्या होस्टेरिया असतात ते पेनिट्रेट होतात झायलेमपर्यंत. झायलेमपासून त्या ठिकाणी अन्न जर असेल झायलेम आणि फ्लोएम म्हणजे वॅस्क्युलर बंडलपर्यंत गेल्यानंतर अन्न आणि water and minerals to absorb from the hosteria to the penetrate of the xylem and phloem tissue.
झायलम फ्लोएम टिश्यूपर्यंत त्या ठिकाणी होस्टेरिया पेनिट्रेट होतात, तिथून मात्र वॉटर अँड मिनरल्सचे कंटिन्युअसली ते ॲब्सॉर्ब करतात. पॅरासाइट इज अ फिजिओलॉजिकल डिपेंड upon the host for the nutrition, while the host is negatively affected by the loss of nutrient to the parasites. Parasitism rarely leads directly to the host. Thus parasite inhibit the several of the host. The host can survive without the parasites, but the parasites cannot survive without the host. रूट पॅरासाइट्स. आता त्या ठिकाणी आपण दुसरं पाहतोय त्या ठिकाणी रूट पॅरासाइट्स. ऑर्बेंज, क्रोमोझा, रूट पॅरासाइट्स, antagonistic interspecific interactions, parasitisms between the root parasite or host. रूट पॅरासाइट और होस्ट, जे काही एखादं रूट्स असणार त्या रूट्सवर मात्र ते प्लांट त्या ठिकाणी डेव्हलप होतात, त्याला आपण रूट पॅरासाइट म्हणणार आहोत. कॉमनली कॉल इज अ ब्रूम रेप बिलॉंगिंग टू द फॅमिली ऑफ ऑर्बेंचिएसी. होस्ट मे बी टोबॅको, टोमॅटो, ब्रिंजल, कॅबेज, कॉलीफ्लावर हे त्या ठिकाणी होस्ट असतात, त्याच्याच रूटवर त्या ठिकाणी जे डेव्हलप होणारे प्लांट असणार त्याला आपण रूट पॅरासाइट म्हणणार आहोत. द पॅरासाइट हॅव अ नो क्लोरोफिल in their inner stem, has a triangular scale like of the leaves. It bears a pinkish and bluish flower. त्यांना मात्र पिंकिश आणि ब्लुइश असे फ्लावर येतात, त्याच्यावर ते उगवतात. क्लोरोफिल पिगमेंटचा संबंध त्या ठिकाणी येत नाहीत. रूट टिप पॅरासाइट्स मेक अ होस्टेरिया. रूट टिप जर असणार ते मात्र त्याचं जे प्लांट असणार आहेत ओनियन वगैरे किंवा पोटॅटो, कॉलीफ्लावर, टोमॅटो यांच्या रूटमध्ये त्या ठिकाणी पेनिट्रेट, तिथून मात्र ते सक करतात आणि त्याचं जीवन ते त्या ठिकाणी चालू असतं. द ग्रोथ ऑफ द प्लांट इज रिटार्डेड, मे डाय ऑर समटाईम्स. कधी कधी ते डाय होऊन जातात, कारण की ते त्याच्यातनं अन्नद्रव्य त्या ठिकाणी सक केल्यामुळे जे काही होस्ट असेल ते होस्ट मात्र या ठिकाणी पूर्ण डेड होऊन जातं. द नेक्स्ट इज एपिफायटिक. फ्रॉम एक्झाम्पल ऑर्किड वॅन्डा. It is a communism or positive interspecific interaction. Positive interspecific interactions. Epiphytics, from example, monocotyledonous members are present. So one are completely benefited, while the larger number of called as a host either it benefited nor in harm. Epiphytic म्हणजे काय? व्हॅन्डा जर आपण पाहिलं तर अगदी जिथं जास्त पाऊस पडतो त्याच्या ट्री ट्रंकवर त्या ठिकाणी उगवतात. ओनली फॉर सपोर्ट, डू नॉट ॲब्सॉर्ब द वॉटर मिनरल्स थ्रू द प्लांट्स. मोठमोठ्या झाडांच्या फांद्यांवर त्या ठिकाणी ते प्लांट उगवले असणार आहे. हँगिंग रूट्स आर फॉर्मेशन्स. वेलमेंट टिश्यू आर प्रेझेंट टू ॲब्सॉर्ब द वॉटर अँड मिनरल्स थ्रू द ॲटमॉस्फिअर. मोनोकॉटिलेडॉनस प्लांट्स आर डेव्हलप, so they are clinging roots rather in a small creep on the crack bark of the tree which epiphytes grows, and these clinging roots not only form the epiphytes to its support but also absorb the little nutrients that is found within the debris accumulations on a bark etc. त्यानंतर आपण पुढचं पाहणार आहोत. यामध्ये इन्सेक्टिव्हरस प्लांट. इन्सेक्टिव्हरस Nephanthus, best example from the Nephanthus. Predations, it is a predations negative. Direct food related interspecific interactions between the plants and animal. Interaction between the plants and animal. So plants are lead or flap like structures. So below the parts are funnel like shape like structures and upper parts are a leaf base. मग या ठिकाणी काय असतं की एक जे फ्लावर असेल ते फ्लावर मात्र या ठिकाणी एक सेंटेड असा पार्ट त्या ठिकाणी रिलीज करतात, त्यामुळे अट्रॅक्ट द इन्सेक्ट फ्रॉम द फूड मटेरियल फ्रॉम द नेक्टर्स. ज्यावेळेस ते त्या फुलांजवळ येतात त्यावेळेस मात्र ते आतल्या साईडला दॅट द स्लिपरी सबस्टन्स आर प्रेझेंट सराउंडेड पार्ट्स टू फॉल डाऊन फ्रॉम द इनर साइड्स अँड कम्प्लिटली द एंटर फ्रॉम द इन्सेक्ट्स टू लीड आर क्लोज. त्यावेळेस ते लीड मात्र काय करून घेतात, क्लोज करून घेतात.
and nutrition parts are absorbed from the plants. So are completely insectivorous plant. आपण त्याला insectivorous plant म्हणतो, म्हणजे अक्षरशः कीटक खाणारे प्लांट असं म्हटलं तरी चालेल. The leaves of Nephrys are large with elongated tendrils like in a petioles, lamina, etc. The digestive juice are secreted in nectaries, decompose microbes, digest trap insects and release protein and minerals. ते ते ॲनिमल्सपासून, त्या कीटकापासून, त्या ऑर्गॅनिमपासून ते वॉटर अँड मिनरल्स त्या ठिकाणी ते ॲब्सॉर्ब हे करत असतात, म्हणजे बरंचसा न्यूट्रिशन्स पार्ट्स ते ॲब्सॉर्ब करतात. पिचर प्लांट्स इज अ इन्सेक्ट पॉलिनेटेड. पिचर प्लांट जर असेल ते इन्सेक्ट पॉलिनेटेड. इन एक्सचेंज अ नेक्टर मेल insect transfer pollen to anther flower. The ant get living space in the followed outlip tendrils and protect the developing from the herbivorous. Relationship is a mutualism. त्या ठिकाणी सुद्धा रिलेशनशिप जर असेल ते म्युच्युअलिझम असणार आहे. तर या ठिकाणी आपलं प्रॅक्टिकल नंबर 10 आर कंप्लीट.